ह्यो माझो झील काय बघा अवतार केले ना। ह्यो खयचो खेळ काय समजतच नाही। ह्यो चोरून व्हिडिओ केलाय मी त्याचो। काय ह्या टकलेत प्लास्टिकची पिशी घातल्या ना बघा। आणि मग तो स्वतः इलो मम्मी माझो फोटो काढ। हे बघा कसं स्माइल देता। फोटो काढूक सांगितले मी त्याचा व्हिडिओ केलाय। बघा आता बाय करतलो बाय। माका खूप खूप हसा गेला ह्या सगळा बघून। तर आता हा या दुसरा सॉन्ग माशेवाल्याचा। अशी घरातली भांडी घेता आणि काय काय करामती करीत असता। निस्तो करामती या खूप खूप हसा घेत असता आमका ह्याची करामती बघून बघून। आता त्या पिशवेत ना मासे देतात। हे बघा हे सगळे प्लास्टिकचे पिशवे घेऊन इलो आणि माशेवाले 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 असा करून त्यांनी ह्या माशेवाल्याचा सॉन्ग आणलेला आहे।